नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे। मित्रांनो, तुम्ही जर बीसीसीटीबीसी कोर्स करत आहात तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे। तुम्ही बीसीसीटीबीसी मध्ये जर 40 ची एग्जाम देणार असेल किंवा तुम्हाला 40 ची एग्जाम द्यायची असेल, ईमेल सेक्शन आपण आजच्या टॉपिक्स मध्ये बघणार आहोत। ईमेल्स मध्ये ईमेल कसा करायचा, ईमेल तुम्हाला हा 8 मिनिटांसाठी असेल, 5 मार्कांसाठी असतो। तर मित्रांनो, आपण ईमेल सेक्शन बघूया कसा आहे। एका साईडला तुम्हाला एक ईमेल दिलेला असतो आणि दुसऱ्या साईडला ब्लँक एक बॉक्स दिला असतो ज्याच्यामध्ये तुम्हाला सेम टू सेम टाईप करायचं आहे आणि 8 मिनिटं तुम्हाला त्याचा कालावधी असतो। जिथं मेल टू लिहिलेले आहे तिथं ज्याला आपल्याला ईमेल पाठवायचा आहे त्याचा मेल ॲड्रेस लिहायचा असतो। जसं मी आता मेल ॲड्रेस लिहितो, त्यानंतर इथं सब्जेक्ट आहे, सब्जेक्ट लिहायचं आपल्याला। मित्रांनो, जिथं कॅपिटल असेल तर कॅपिटल लिहा, जिथं स्मॉल असेल तर स्मॉल लिहा। आता सीसी म्हणजे कार्बन कॉपी आणि बीसीसी म्हणजे ब्लँक कार्बन कॉपी। जसं सीसी साठी पण आपल्याला ईमेल ॲड्रेस लिहायचा आहे, ईमेल ॲड्रेस हा कधी स्मॉल लिपीमध्येच असतो। त्यानंतर बीसीसी म्हणजे ब्लँक कार्बन कॉपी आणि जिथं मेसेज आहे टेक्स्ट मेसेज, तिथं टेक्स्ट मेसेज टाईप करायचा आहे। मित्रांनो, आपला पूर्ण मेसेज टाईप झालेला आहे। आता दोन अटॅचमेंट दिलेले आहे आपल्याला इथे, तिथे अटॅचवरती क्लिक करायचं आणि डाटा एंट्री नावाची फाईल आपल्याला सिलेक्ट करायचं। आपण डाटा एंट्री नावाची PDF फाईल सिलेक्ट केली आहे। त्याच्यानंतर अटॅचमेंट 2 मध्ये सेमिनार प्रेझेंटेशन PPTX नावाची फाईल आहे, तर ती सिलेक्ट करायची। आपण सेमिनार PPTX नावाची फाईल सिलेक्ट करणार आहोत। दोन्ही फाईल सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला सेंडवरती क्लिक करायचं। मित्रांनो, पूर्ण मेल बघून घ्यायचा आहे, स्पेलिंग मिस्टेक नको आहे। स्पेलिंग मिस्टेक असेल तर चेक करून घ्यायचं, बघा स्पेलिंग मिस्टेक झालेली माझ्याकडनं ती मी करेक्ट करून घेतो। तर एकदा परत वाचून घ्यायचं आहे कारण आपल्यासाठी 8 मिनिटात अवधी आहेत आणि 8 मिनिटात आपण ईमेल सहजासहजी टाईप करू शकतो। आणि सगळं झाल्यावरती सगळ्यात लास्टला आपल्याला सेंडवरती क्लिक करायचं आहे। आपलं ईमेल सेंड झालेलं आहे। मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा। परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम।